श्री स्वामी समर्थ. नवरात्रात अखंड दिवा लावणे ही अत्यंत शुभ गोष्ट मानली जाते. या दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि देवींचे आशीर्वाद कायम मिळत राहतात. तर सर्वप्रथम पाटावर तांदूळ पसरून घ्यावे, त्यावर अष्टकमल काढावे. अष्टकमल म्हणजे 8 पाकळ्यांचे कमळ, जे समृद्धी, सुख आणि देवीचे प्रतीक मानले जाते. अष्टकमलाच्या मध्यभागी एक सुंदर दिवा ठेवावा. दिव्यात तेल भरावे. दिव्यात कापसाची अखंड वात ठेवावी. ही वात सातत्याने जळत राहील याची काळजी घ्यावी. दिवा अखंड राहण्यासाठी दिव्याजवळ नेहमी तेल ठेवावे. दिवा लावल्यानंतर देवीला ओवाळावे आणि शक्य असल्यास ओम दु दुर्गाय नमः हा मंत्र जपावा. नवरात्रात असा अखंड दिवा लावल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतात, घरात लक्ष्मी वास करते आणि देवींचा आशीर्वाद हा कायम राहतो. श्री स्वामी समर्थ.